काल वडापाव झाला, आज काय? आज काय बनवते सांग बघ, काय काय घेतलंय ते. आज रेसिपी मध्ये आमच्याकडे भाज्या बघा, म्हणजे या रेसिपी मध्ये किती भाज्या जाणार आहे, बाप रे बाप. सर्व आणि न्यूट्रिशन घरात आहे. आलाय, सर्व न्यूट्रिशन झालंय ज्याच्यात ना. अजून एक पदार्थ घरात आहे भाजीचा. मी आज पहिल्यांदा मी सांगणारच नाही मी आज काय बनवते. नमस्ते एवढं बोलणार फक्त. अच्छा, हा. तू नाही सांगणार पण ते नावं दिसणार नाही का त्यांना टायटल मध्ये? मला नावं तर द्यावी लागतात ना रेसिपी. पहिलं सांगायचं चालू रेसिपी झाली की तुम्ही सांगायचं मी आज काय बनवते. ओ मॅडम, पण ते नावं ऐकतात, नावं दिसतात ना रेसिपीच्या खाली की ही रेसिपीच्या रेसिपी. खाली आहे ना, तू नंतर नाव दे. असं कसं? तुला नाही समजत ते काय मी बोलते ते? बस माणसांनी कसं ओळखायला पाहिजे आज काकी काय बनवते आहे. आज झणझणीत बनवणार आहे मी. अरे मस्त. टायटल हाईड करायला लागेल मला, हा ते करू नाही शकत पण आपण. नाही दाय मग काय फायदा. चल तू किचन कडे. किचनवर आता सर्व साहित्य बघून तुम्ही सांगायचं पहिल्यांदाच. मी आज सांगणार नाही मी आज काय बनवते. मी फक्त नमस्ते बोलणार आणि मी सांगणार नाही आज काय बनवते. सर्व किचन भर सामान झालेलं आहे, ते बघून तुम्ही सांगायचं मी आज काय बनवते. आता असं किती फॅमिली बरोबर होतं, किती मम्मी पप्पा बरोबर असं होतं की मी तिला काय समजत, तिला काय समजत नाही की युट्यूब वरती टायटल द्यावं लागतं मम्मी, म्हणजे खाली ही रेसिपी आहे तर ते माणसं उघडतात. कारण फ्युचर मध्ये सर्च करायला प्रॉब्लेम होतो. मग तू बोल आज काहीतरी बनतंय असं चालेल. चल चल आता. अरे बापरे, एवढं सर्व सामान हा काय काय ह्याच्यात? 1 2 3 4 5 6 आणि हे 5 आयटम आणि हे पीठ पुन्हा तर लाईन लावून ठेवले. 1 2 3 4 5 रेसिपी बनवते का? हा बघ, हा म्हणून मी सांगते मी आज काय बनवणार आहे ते सांगत नाही. अच्छा, ठीक आहे. हा. पण इकडे जे काय बनणार आहे ते त्या हेल्दी रेसिपी मला बनणार. अर्धा दिवस लागला पुरा साहित्य काढायला. हे साहित्य काढायला. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, जे काय आउट प्रोडक्ट आहे ना एकदम भारी आहे. तरी पण मी चांगली नटली आहे आज. कुठं नटले तू? ही पाय. मस्त मम्मीचा पोट वाढला. हे असू दे. घरात बसून तर पोट वाढणारच ना. आता कुठे बाहेर जायला पण नाही भेटत आहे. हा. नमस्ते. पुढे बोल. नमस्ते. आज मी कुर्मापुरी बनवते आहे. तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. आणि एकदम मस्त झणझणीत आणि पुऱ्या पण एकदम मस्त. आता मी आहे ना इथे भाज्या घेतल्या आहेत. हे भाज्या फरसबी घेतली आहे, मक्याचे दाणे घेतले आहे, गाजर घेतलाय, शिमला मिरची, वाटाणे, आपले मटर आहेत उभारलेले आणि बटाटा आहे साल काढलेला. हे सर्व मी आहे ना शिमला मिरची सोडून आणि वाटाणे सोडून, कारण वाटाणे शिजवलेले असतात ना, हे 4 वस्तू आहे ना मी जरा वाफ लावून घेते आहे. हे कच्चे आहेत ना? हा, हे बटाटा पण कच्चा आहे. ओके. आता मी कढई घेतली बघा. ही छोटी कढई आहे आणि ही इकडे मोठी कढई आहे. आता छोट्या कढईमध्ये आहे ना मी एक जे तुम्हाला आता दाखवले ना शिमला मिरची आणि वाटाणे सोडून हे आपल्याला सर्व साहित्य वाफ लावून घ्यायचं आहे. सर्व 1 कप आहेत ते. हा, आपली फरसबी 1 कप टाकली, घ्या, अर्धा कप घ्या. कॉर्न पण टाकले, भाज्या घ्या. गाजर टाकले. फरसबी टाकली. हा, फरसबी, कॉर्न, गाजर. हा, हे बटाटा टाकते. पहिलं पाणी काढून टाकते बटाट्यातले. चांगले 2 बटाटे घेतले. भाज्या कशी माहिती आहे, वाफ लावून घेतली ना भाज्यांना, अशी जरा फ्राय केले ना तर ते हिरवीगार ती भाजी दिसते आणि जरा शिजतात पण त्या भाज्या चांगल्या. आता मम्मीने बरोबर 1 मिनिट ढवलून घेतलेलं आहे. 1 मिनिट चांगला ढवलून घेतलाय. आता कलर पण बघा, फरसबीचा कलर हिरवागार झाला. आता मी काय करते, त्यामध्ये 1 कप पाणी टाकते. 1 कप पाणी टाकलंय बघा. आणि ते आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. आता त्याच्यावरती आहे ना झाकण ठेवते आणि थोडासा मीडियम करते, म्हणजे थोडी वाफ लावून घ्यायची आहे शिजवून. आपल्याला ते नंतर शिजवायचेच आहे, पण आता तोपर्यंत आहे ना मी टाइमपास नाही करत आहे. मला ग्रेव्ही वाटून घ्यायची आहे. ऐकलंस का बाप्या? काय? काजू नाही तर कुर्मा नाही. असं आहे का? हा, काजू असेल तरच ती कुर्मा बनते. आता इथे ग्रेव्हीसाठी बघा मी काय काय घेतलंय. हे थोडेसे शेंगदाणे घेतले, थोडे काजू घेतले, म्हणजे काजू थोडे भरपूरच आहेत, आणि थोडासा सुका खोबरा घेतलाय किसून. याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकते. आधी मी सुकेच वाटलेले, आता पाणी टाकून त्याची पेस्ट बनवते. आता मी ते काजू घेतले, त्याच्या बदली तुम्हाला सांगते काय घ्यायचं. काजू नसेल तर सफेद तीळ घ्या 2 चमचे. सफेद तीळ पण नसतील ना तर आपण दुसरं काहीतरी असतात ना, खरबुजाचे बिया वगैरे, ते पण ते असे असलेत ना तर त्याला टेस्ट पण येते भरपूर ग्रेव्हीला. हा, आता आपली काजूची पेस्ट तयार झाली आहे. हे आता आपण काढून ठेवूया वाटीमध्ये. आता याच्यामध्येच आहे ना आपल्याला टोमॅटोची पेस्ट पण बनवून घेते. ते आपल्याला किती वेळ झाकायचे? हे आपलं झालं की झालं.
हे वाटून झालं की झालं. तिकडे आपले 3.5 मिनिटं झाली. हा. ते काय भाज्या शिजायचीच आहेत ना. भाज्या शिजले की नंतर शिजवायची गरज नाही जास्त. टोमॅटोची पेस्ट झाली ना आपली. टोमॅटोची पेस्ट पण झाली, आपली काजूची झाली. आता आपण काय करायचं, ती भाजी इकडे घ्यायची आणि ही कढई तिकडे ठेवायची. तिकडे मम्मीने बरोबर 5 मिनिटात बघा गॅस उघडलाय. हा. हे बघा 5 मिनिटानंतर कसं दिसतंय. हा. म्हणजे आपण नंतर जेव्हा ग्रेव्ही मध्ये भाजी टाकणार ना तेव्हा शिजवायची गरज नाही जास्त. तेव्हा थोडी शिजवली तरी चालेल. अशी चांगली भाजी शिजली ना त्याच्यातला रस निघून येतो चांगला. तर असंच आहे ना, त्याच्यावरती झाकण ठेवायचं. म्हणजे वाफेनी पण लवकर शिजतं भाज्या. त्यावेळी फुल गॅस होता, आता स्लो गॅस आहे. आता स्लो गॅस ठेवलाय. आता मी तेल टाकलाय कढईमध्ये. तेल ओतलाय. टाकलाय म्हटल्यावर टाकला म्हणतील कुठे. आणि त्याच्यामध्ये आता बघा काय काय टाकते. तेजपत्त्याची पानं आहेत छोटी छोटी. ही चक्री फुलचा तुकडा आहे. 3 काली मिरी आहेत. 3 लवंग आणि दालचिनीचा तुकडा 4 काली मिरी आहेत. एक छोटासा दालचिनी तुकडा आणि 1 चमचे जिरा. हे सर्व तेलामध्ये टाकायचे. आणि त्याच्यामध्ये आहे ना, हे मी कांदा घेतला 1 कापून आणि हे 3 हिरवी मिरची कापून घेतली आहेत थोडा तिखटपणासाठी. आता हे आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचं आहे. असं पण असतं की कांदा किती लाल करायचा. कांदा पूर्ण लाल व्हायला पाहिजे, फक्त करपवायचा नाही. पूर्ण लाल झाला ना की तो आपल्या, आता मी टोमॅटोची ग्रेव्ही टाकते त्याच्यामध्ये. ती टोमॅटोची ग्रेव्ही शिजेपर्यंत कांद्याचा शेंदा मेंदा होतो, पण त्याच्यामध्ये माहिती नाही पडत. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची ग्रेव्ही टाकली आहे ना, चांगले तेल सोडेपर्यंत आपल्याला शिजवायचे. मग आता काय करते माहिती, हे आपण जरा इकडे घेते. इकडे बरोबर मम्मीने 5.5 मिनिटानंतर झाकण उघडलं. आणि ते पण कसं, हे म्हणजे असं टाइमपास साठी मी ठेवलेलं आहे शिजायला. म्हणजे भाजी शिजली ना की आपली ग्रेव्ही मध्ये टाकली की स्लो गॅसवर 10 मिनिटं ठेवलं की आपलं झालं. शिजवत बसायची गरज नाही. बटाटा पण शिजला ना. हो, एकदम मस्त होणार. मग आता आपण बघूया. 1 मिनिट झालाय. ग्रेव्ही मस्त सुकायला आली आहे. पण फुल गॅसवर आता चांगली तरसवून घ्यायची. तरसवून म्हणजे अशी चटपट करून घ्यायची. म्हणजे चांगलं पाणी त्याच्यातलं मेला पाहिजे. आता याच्यामध्ये मी काय करते माहिती आहे, कढीपत्त्याची पानं टाकते. ती पहिली तेलामध्ये का नाही टाकली, ती उडतात. आता हे आपल्याला पूर्ण सुकवायची आहे ना, त्याच्याबरोबर कढीपत्त्याची पानं पण शिजणार. आता सुगंध आला कढीपत्त्याच्या पानाचा. नाही तर तेलामध्ये आपण टाकतो ना की फटाफट तेल उडतो वरती. आपल्याला टोमॅटोची पेस्ट आहे ना पूर्ण सुकवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, ती टाकते. आता मी त्याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकते. हे आपलं लाल मिरची पावडर घेतले 1 चमचा. तिखट मसाला घेतलाय अर्धा चमचा. हळद घेतले पाव चमचा. आणि गरम मसाला पण आता एकदाच टाकते, तो पण घेतला मी अर्धा चमचा. आता थोडासा पाणी टाकते, कारण मसाले शिजायला पाहिजे म्हणून. आता त्याच्यामध्ये आपल्याला मटर आणि शिमला मिरची टाकते. पाण्यातनं काढून घेतले. मटरच्या खाली शिमला मिरची दाखवू करत दिसत नाही. शिमला मिरची म्हणजे आता एक साथ टाकते ना, कारण ते मटर आपले शिजलेले असतात ना. हे आता चांगलं मी ढवळून घेते बघा. शिमला मिरची कसं आता शेवटला टाकला का माहितीये का, जरा तो टेस्टी लागतो. जरा दाताखाली आला तर चांगला लागतो खायला. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना ही भाजी टाकायची आहे शिजलेली. आता इकडे बरोबर 7 मिनिटांनी झाकून उचललं असतं. हा, म्हणजे एकदम बारीक गॅसवर ठेवली होती, म्हणजे गरम राहील म्हणून. म्हणजे 15 मिनिटं तू शिजवून घेतलीस ना भाजी. हा, म्हणजे पूर्ण शिजली आहे आता ती भाजी. आता आपण त्याच्यामध्ये भाजी टाकली आहे ना, आता मीठ टाकायचं. चवीपुरता मीठ टाकायचा आणि भाजी बघून मीठ टाकायचं. मीठ आपण कशामध्ये टाकलेलं नाही आहे. भाजी किती कलरफुल वाटते. हा, अजून कलरफुल कधी वाटेल माहितीये का, अजून पण आपली अजून काजूची ग्रेव्ही टाकायची आहे ही वाली. हा, आता मीठ टाकलंय ना, तर थोडं पाणी टाकते.
म्हणजे ग्रेव्ही खाली लागणार नाही आपली भाजी. आता आपल्या भाजीवर आहे ना 2 मिनिटं म्हणजे 1 मिनिट झाकण ठेवते. 2 मिनिटं नाही 1 मिनिट साठी झाकण ठेवते. म्हणजे आपल्याला आहे ना ही आपली ग्रेव्ही टाकायची आहे त्याच्यामध्ये. गॅस फुल आहे ना? गॅस फुल आहे. आता आपले 1 मिनिट झालंय बघा. 1.5 मिनिटं झाली. 1.5 मिनिटं झाली. बघ, पटकन 1.5 मिनिट झाला. आता आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना ही ग्रेव्ही टाकायची आहे. आता आपण ग्रेव्ही टाकायची आणि पाणी ओतायचं आपल्याला पाहिजे तेवढा. रंगबिरंगी भाजी झाली. हा रंगीबेरंगी. थोडंसं पाणी टाकते आधी सुरुवातीला. मी आता ढवळून घेते. कुर्मा झाला कुर्मा. बोलते काय काजूची पेस्ट नाही तर काहीच नाही कुर्म्याला. आता आपली लाल भाजी झाली होती ना बरोबर. भाजीला जरा ऑरेंज रंग पण आहे, रेड रंग पण आहे. रेड पण आहे. आता त्याच्यामध्ये मी कसुरी मेथी टाकते. 1 चमचा भरपूर सारी घेतली कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे चांगली चव येते हो मी रेसिपीला. आता ग्रेव्ही टाकली आहे ना त्याच्यामुळे घट्टपणा येईल. कारण आपल्याला 10 मिनिटं मुरत ठेवायची आहे म्हणून थोडं पाणी टाकते. आता फक्त आहे ना 10 मिनिटं ठेवायचं. पण कसं माहितीये का शिजलेल्या भाज्या आहेत आपले. आपल्या आता पुरीचा पीठ भिजवायचं आहे त्याच्यासाठी 10 मिनिटं बारीक गॅस करून ठेवायचं आहे. आणि वर चांगली तरी पण येईल भाजीला. मग परत नाही ढवळली तरी चालेल. आता मी झाकण ठेवते आणि गॅस आहे ना पूर्ण बारीक मीडियम करते. स्लो करायचं पूर्ण. पुऱ्या आपले बनेपर्यंत पुरीचा पीठ भिजवेपर्यंत आरामात राहू दे. आराम करू दे जरा. खूप त्याला ढवलत सतवलाय. 2 कप गव्हाचं पीठ घेतलाय आणि चाळून घेतलाय. त्याच्यामध्ये अर्धा कप आहे ना रवा घेतलाय. बारीक रवा. हा त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घेतली आहे बघ. 1 चमचा खाली साखर घेतली. त्याच्यामध्ये चवीपुरता थोडासा मीठ टाकलाय. अर्धा चमचा कमी मीठ आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा तेल टाकायचं 1 चमचा. 5 इथे झाली. हा आता मिक्स करायचं. आणि याच्यामध्ये आपल्याला कलरसाठी कलरफुल पुऱ्या पाहिजेत ना त्याच्यासाठी थोडीशी हळद टाकायची. थोडी एकदम हळद टाकायची. कुर्मा आणि पुरी शोभले पाहिजे ना कलर. आणि तुम्ही विचाराल आपली दिल नाही दाखवली आजच्या व्हिडिओमध्ये. ही बघा आमची दिल. हा थांब 1 मिनिट थांब. दिल दाखवते त्यांना. दिल काहीतरी खाऊन आली वाटतं. दिलनी चिच्ची खाल्ली. दिल हाय हॅलो वेलकम सत श्री अकाल नमस्ते काहीतरी बोल. काल माझ्या दिलूला कोणी पण विचारलं नाही वडापावच्या रेसिपी मध्ये. है ना. विचारलं काय काल वडापावच्या रेसिपी मध्ये दिल नाही होती. पण कोणी पण विचारलं नाही माझ्या दिलूला. विसरले सर्व. बघ ना 1 दिवस नाही पण ती विसरलेत. आता मी मिक्स केलंय सगळं. आता पाणी टाकून थोडं पाणी टाकत मळायचं आहे. एकदम पाणी टाकायचं आणि एकदम गरगरीत नाही करायचं पीठ. थोडा पाणी टाकत आपण शंकरपाळ्याचं पीठ मळतो ना तसं मलायचं आहे. काय दिल कुठे चालली. हे बघ आली मग मी तुला हेल्प करायला किचन मध्ये. ये दिलू. आपण चपातीला पीठ मऊ मळतो ना तसं पण एकदम मऊ नाही मलायचं. थोडंसं टाईट मलायचं पुऱ्यासाठी पीठ बघा असं एकदम टाईट मळलंय जरा. आणि आता पीठ आहे ना आपलं 10 मिनिटं मुरायला ठेवायचं आहे. कारण रवा टाकलाय ना त्याच्यामध्ये. ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवले आहे. आता इकडे आपली कुर्मा भाजी बघूया. 5 मिनिटं झाली इकडे. 5 मिनिटं झाली ना. पुरी बरोबर अशीच पाहिजे ना भाजी. पुरी बुडवायची म्हटल्यावर अजून झाकून ठेवणार आहेस. आता जरा झाकण मारते ना. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. आता झाकण ठेवते थोडासा. ठीक आहे 10 मिनिटं झाली आहे पिठाला बघा. मस्त टाईट झालंय पीठ. परत चांगलं मळून घ्यायचा. तेल पण तिकडे तापायला ठेवलंय. आता असे आहे ना छोटे आपण पुऱ्या लाटून घ्यायचे. तेल लावायचं पहिला. पाटाला आणि लाटणीला तेल लावून घ्यायचं. गोळ्याला तेल लावून ठेवायचं. आणि तेल चांगला पुरीचा आहे ना तेल पहिला चांगला तापवून घ्यायचा. आणि पुरी चिपकत नाही ना खाली. नाही तेलामुळे चिपकत नाही. हे बघ आपले दिल वरती बघ. दादा को दादा को. चल दिल पुऱ्या बघायला येते. होय हे कोणती स्टाईल आहे.
बसायची. एकदम वेगळ्या स्टाईल मध्ये बसली आमची, बघा कशी बसली आहे. आता आपलं तेल चांगलं तापलंय. तेल चांगलं तापला पाहिजे. कसं समजायचं तेल तापलेलं? जरा पीस टाकून बघायचा. चटकन वर आला पाहिजे. ते बघ आलं ना चटकन वर. तेव्हा तेल तापलं समजायचं. आता आपण तेलामध्ये पुरी सोडूया. 4 पुऱ्या घेतल्या लाटून. अशी पुरी वर आली ना की जरा धाऱ्याने असं सारखं करायचं तिला. कशी पुरी फुगले टमकन. पण फुगड्या फिरवायची नाही. खालनं एका बाजूने चांगली भाजून घ्यायची. आणि इकडे 3 आहेत ना. हा नंतरच फिरवायची. खाली चांगली भाजली ना मग उलटी पलटी करायला नको. हे बघ आहे ना. हा अशी पुरी मोठे पुऱ्या असतील ना तर एक एकच तळायची. नाहीतर काय होतं एक टाकली की दुसरी करपते. कधी कधी उशीर होतो फिरवायला. मग ते कच्च्या राहतात. आणि ती एकदाच फिरवायची. खाली एका बाजूने पहिली चांगली भाजून घ्यायची. नंतर दुसरीकडे फिरवायची. मग ती पण तशीच 1-2 सेकंद ठेवायची आणि काढायची. अशी वर आली ना पटकन तेलातून की त्याला असं झाडं लावत राहायचं. असं हलवत राहायचं. प्रेस करायचं सर्व. हा मग ती पुरी फुगते चांगली बघ. है ना. फुगली. चपाती कसं आपण कपड्याने गोल फिरवतो तसंच ना. फुगल्या फिरवायची नाही. आपली सेकंड पुरी लाईनीत. इथे बघ आपल्या 4 पुरी रेडी आहेत. फुगलेले सुद्धा आहेत एकदम टमटमीत. आता आपली भाजी बघ. कुर्मा भाजी. वाव. आता आपली भाजी बघा कुर्मा. वा वा काय सुगंध सुटला ह्याला मम्मी. एकदम हॉटेलमध्ये कसे सुटतात ते रेस्टॉरंट मध्ये गेल्या किंवा लग्नात भाज्यांचे काय स्पेशल आहे आज. लग्नाच्या भाजीमध्ये बघ कसा सुगंध येतो. पुऱ्या बघ. आपल्याला वाटतं ना की कधी खातोय आपण. स्पेशल पुरी. वा काय भारी वाटते. चला आपण पटकन आणि झटकन टेस्ट करून घेऊया. इथे बघा आपली कुर्मा पुरी रेसिपी एकदम रेडी आहे. आणि सर्वात आधी तर मी तुम्हाला नंतर टेस्टिंगच्या अगोदरच सांगतो. इकडे जो सुगंध येतोय ना त्याच्याने एकदम तोंडाला पहिलंच पाणी सुटलं. आणि आता असं काहीतरी वाटतं की मी कुठेतरी चांगल्या लग्नात गेलो जिकडे चांगले मेन्यू ठेवलेले आहेत आणि तिकडे एकदम चांगला सुगंध सुटतो ना. असं वाटतं ना की कधी ते नवरा नवरी राहू दे बाजूला आपण कधी जेवणाच्या इकडे जातो असं वाटतं. सेम तशीच फिलिंग येते. आणि इकडे ही पुरी बघा आपली. जरा पकडतात बाहेर जरा तुम्हाला मुलांचा आवाज येईल. बघा पुरी फुगलेली आहे. पुरी फोडायला मला लय आवडतं. दिसली का. आणि उपर वाफ येते त्याच्यातून. कुरकुरीत पुरी. आता बेस्ट काम. पुरी तोडलेली आहे एक हाताने. कुरकुरीत आणि खुशखुशीत पण झाली आहे ती. कारण त्याच्यात तुकडे पडतात. आता भाजी. वाव. कलर बघूनच वाटतंय. त्याच्यापेक्षा पुऱ्या पण एकदम सुंदर झाल्या. ह्या भाजींना बोलतो आपण रॉयल भाज्या. एकदम पुऱ्या बघा एकदम कडक झाल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत. जी भाजी बनली आहे ना कुर्मा भाजी मी तुम्हाला सांगतो खरं रॉयल आहे. कारण त्याची टेस्ट एकदम भाज्यांपेक्षा पण वरती बोलू शकतो ना आपण. काय भाज्यांची जर लेवल अजून वरती ठेवायची असेल ना तर अशा भाज्या असतात त्या. काय टेस्ट झाली. आपल्या लग्नात कशा आपल्या रॉयल भाज्या आपण ठेवतो तशाच्या तशीच झाली. आणि सेम इन्ग्रेडियंट वापरा. सेम प्रोसेस वापरा. चव एकदम भारी लागते. आणि जर डिटेल टेस्टिंग पाहिजे असेल तर भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तिखट पण व्यवस्थित झालं. मसाला पण व्यवस्थित लागलाय. ग्रेव्ही पण एकदम छान झाली. कन्सिस्टन्सी म्हणजे असं नाही की ग्रेव्ही जास्त भाजी कमी नाही. दोन्ही एकदम व्यवस्थित प्रमाणामध्ये झाले. कमेंट मध्ये म्हटलंय ना तुला आता वडापावच्या याच्यामध्ये काय तू टेस्ट करतोस तेव्हा आमच्या तोंडाला पाणी येतो म्हणून. आणि त्याच्यात कॉर्न खायला भाजी खायला अशी ग्रेव्ही बघा पुरीत खायला तर म्हणजे एकदम छान वाटतंय. काय सांगू तुम्हाला या भाजीबद्दल. एकच सांगू शकतो की तुम्ही कोणती रेसिपी बनवाल किंवा नाही बनवाल पण ही रेसिपी नक्कीच बनवा. आणि अशाच प्रकारे बनवा. एकदम म्हणजे एकदम भारी लागते. मला तर खूप आवडली भाजी. आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि बेल आयकॉन पण वाजवा. आणि आमच्याकडे या जेवायला. एकदम छान झाली. परत सांगतो पुरी भाजी खायला या. खूप छान झाली भाजी. जास्त तारीफ करते. नक्कीच बनवा.